कुठं मी गंतोय मारते एकदाच पार पक्कन इलो बाहेर तो रेता घुशीन मोठा बीळ पाडलाय ना. अरे रे की काय घुस नेता घुस सगळा नेता हय असणार आहे यासाठी. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीवकर आपले खूप खूप स्वागत करतो. दुपारचे 4 वाजतात आणि आता पूनमकडे चाललो आहे. सकाळी तुम्ही बघितलं पूनमला सोडून आलो आणि त्यानंतर आपलं घराचं काम चालू आहे ते हातभार लावला आणि आता सगळं करून पूनमकडे चाललो आहे. बाबा अजून काम करतात तिकडे. माझी कंबर गेली वाकण माती उचलून आता पूनमकडे जाऊया. पूनमची अपडेट घेऊया काय चालू आता. आणि आज संध्याकाळचा व्हिडिओ पण आउटपुट मारूचा अपलोड करूचो हो तर ता पण करूया काम म्हणून आधी लवकर येईल आहे मी, नाहीतर मग लेट झालो असतो आजचा व्हिडिओ. तर काय करते पूनमताई, काहीतरी निवडते नाही कापते, बघूया. हसतं कशा काय करतं काय तिथे हळद काढण्याचं काम चालू आहे आणि इकडे खाली त्याच्या मुंड हे मोडून ठेवलंय. मुंड्या हे मुंडळ येते मुंडळे हा हे आता शेणात त्यांका बुडूचोत. आता नाही, आधी हे साफ करणार, त्याच्यानंतर हे शेणात बुडवणार आणि ते सुकट ठेवणार. आज न सांगता सगळी खबर दिली असती. तुला विचारलं ना कोणी एवढा सगळा सांगा म्हटलं आपणच सांगलेला बरा आधी. जोर केलंस मग आज. आणि ते बघ काढत. आणि असिस्टंट काय तुझा? असिस्टंट कोण? असिस्टंट एकच आहे तुझ्याकडे? पुष्पा. मग फुकट असिस्टंट एकच हा? पुष्पा गेला तकडे. वाटेक लागला ना काम बघून वाटेक लागला. या काम नको. किती हळद किती केलं? ही बघ तिथे ती बघ त्या बघ भांड तुझ्यावर मराठीत बोलायचं लागतं रे बाबा. कशाक गो? तर सवय झाली. सवय झाली तुका? तात लोक तात विचारतात तू मराठीत कशाक बोलतस माझ्याशी? मागे सवय झाली. हा मग बोल काय झालं, काय करतेस? अरे काय नाही, ही बघ ती हळद तिकडे काढून ठेवली आहे मूर्ख. कळला तुका? ती साफ करून ठेवलं. मग आता ती काय करणार? शेणात घालणार. ते बघ ते का तसे ती शेणात नाही घालूची. आता हे शेणात घालायचे तुला दाखवलं ह्या मुंडळ्या. मग ती कशाक नाही घालूच्या? ती त्याची हळद करायची. मग ही काय ह्याचा काय करणार? हे पुन्हा रुजात लावाय. मग ह्या सगळं सांगणार ही अर्धवट ही बघितलं रुजात घालूच्या. मी काय सांगितलं, ही सुकट ठेवणार नाही रुजात घालायचे पहिल्यांदा अगोदर सांगितलं. हा पण ह्याचं काय कशासाठी सुकत घालणार रुजत ठेवणार या काय बोललं नाही. रुजात घालूच्या पुढचा बोलाक देशील तर ना बोलणार. थांबलेलं असू बरंच वेळ पॉज घेतलेलं. या अर्धवट माहिती देताच म्हणून तुम्ही फसताच. म्हणून तुमका पूर्ण विचारूचं लागतं. तर ही काय ही रुजत घालण्यासाठी ही रुजत घालूच्या. यांका कोंब येणार नंतर ते रुजत घालायची. मग याची पाळा कापायची, पाळाबिळा कापून ठेवायची, घाण काय कापून ठेवच्या. हा आणि मग शेणात बुडवायची आणि सुकत ठेवायची. 4 दिवस सुकत ठेवायची. मग तशीच ठेवायची. पुढच्या मग किती अजून त्याच्या पुढच्या वर्षी पण वापरू शकता होती. ही आता जर तू शेणात बुडवून ठेवलंस मग पुढच्याच वर्षी नाही. ही रुजली की याला दुसरा बाजू दुसरं कांदो येतो रे. रुजली म्हणजे कधी रुजणार ती? आता पावसात ना. पण तू पावसात त्याच्यातले 2 कोंब नाही घातलंस ते आता त्याच्या पुढच्या वर्षासाठी ठेवलंस तर ते पुढच्या वर्षी पण कुजणार. हा मग तसाच विचारतंय. मग ह्याच विचारतं. मग या आता राहिली ना की ह्यो कांदो कुसतलो की त्याच्यासाठी दुसरा कांदो येणार. हा असा. आणि त्या आणखी असे ह्या येणार ते का असे ते बघ येत रे. थांब तुला एक दाखवताय ना. ही बघ त्या का असा येत थांब आधी कशी काढतात ती बघूया. हे बघ तुला सांगत होत ना. हे बघ ह्याची हळद आपण करायची आणि ही ठेवायची. मग ह्यो गेल्या वर्षी कांदो लावलेला असतो ह्यो रे. थांब रे तो बघ ही तीनची ती नानांची ती लावली. हा बघ हे आता ना कुसलेला गेल्या वर्षीचा असा नवीन हा ह्यो कुसलेला आता बाद. हा मग ह्या असं सांग ना. मग तू सांगितलं तो कुसतलो म्हणून तर. हा मग असा या म्हणजे असा दाखव काय आता काय करायचं. हा म्हणजे ही हळद ही बाजूची हळद काढून ठेवायची. आता ही काढायची. हा आणि उकडत टाकायची. ही मिरगा बरोबर ही लावायची. हा हे बघ. हा मधलो पिसा तो पुढच्या टायमासाठी. हा मग एवढा सिंपल मी तुला सांगितलं आणि
तुझं बोंबटण्यात आवाज गेलो सगळं. थांब कशी काढतो ती बघूया. डोक्यात दुखाक लागला. तुझं रोज काही ना काही दुखतच असतं. एकदा मान दुखता, एकदा कंबार दुखता, आज डोक्यात दुखता. कधी सांगितलं रोज? आज माझ्या डोक्यात दुखताचा. लोकांना माहित आहे प्रत्येक व्हिडिओत काही ना काही तुझी कारण असतात. हे नव्हता, नाश्ता नव्हता. जास्त बोंबटा नको, मग परत तुका बीपी हाय होईल तुझं. बीपी नाही, तू काहीतरी बोलत राहा नको उगाच. अरे होता नाही होत. मग बीपीचा नको. काम करणाऱ्या माणसांका काय शुगर हाय होत तुझी, डायबिटीस होता टेन्शन घेतल्यावर बोंबटल्या. नाही टेन्शन नाही हा. टेन्शन मी घेत नाही, मरू देता टेन्शन. जाऊन दे चल. तुझा आज सकाळी बोललास का कर सुरण काढूचं काम दाखव. हा. सुरण की चुरण काय म्हणतात नीट शब्दात येऊ काही. चुरून तुमच्या भाषेतलं चुरून, मराठीत काय म्हणतात सुरण असेल सुरण. सुरण सुरण. हा काय आता ते ती लावलेलंच ना बरीचशी पावसाळ्यात. पकडे. ते आतात का दिसणार ना. अगो हय अरे आता त्यांची हे वरची मुळं कुसतात त्यांची. आता काय नसताना म्हणजे होता झाड इलेलं तर मग जाता नंतर. दाखवते अगो थांब हय होती माहिता. दाखवते दाखवते हय होती माहिता ही झाडा हय काहीतरी दाखवलेलंच. ती बघ थंय दाखवलेलं. हे दाखवते. हय होती मरणाची. हे दाखवते. हे बघ ही पूर्णाची आहे बघ. ही पूर्ण सगळे नानांनी लावलेले. हे बघ त्याचं बघ. हे बघ असं झालंय सुकून. आणि हे बघ असं ते का ह्याच्यात सुरू ना दिसला. हे बघ म्हणजे तर परत मग पुढच्या पावसाळ्यात परत ते कसं पालो येणार. आणि मग एवढा झाड होणार परत. आता येणार ते का कधी आणि एवढा झाड होणार आणि परत पुढे नंतर जाणार. असा असं असतं मग वाटलं झाड राहतात वर. हे बघ हे असले काठी आहे ना मुंबईत डेकोरेशन साठी वापरतात सध्या. यांका रंग मारतात पांढरून येतं गुलाबी आणि डेकोरेशन का असतं ते. हे अंजनीचे शिरडा. हे बघ ते ह्याच्यात चुरून होते. हे बघ हा ते नानाने लावून ठेवले. मग आता परत लावणार असते. होय हो. मग लावताना कसं काय लावायचं हो? हात तसेच लावायचे म्हणजे बारकेच लावायचे. समजणार नाही तर कडचं ओघ नाही तर तकडचं बघा नाही तर मोठे हय मोठं हा तो हय होतो काय मोठं हा की सांग. मोठंच असतो किती वर्षाचा होता? किती वर्ष झालं आवडून ठेवलाय तिथे तसाच आहे. किती वर्षाचा काय माहिती. म्हणजे हैतेरच एवढा याच्यात असतो. हो असे सगळीकडेच होते असे काहीतरी कोसायल्यांचा वाटतं तिकडे. अगो पण किती वर्षात केवढं होता तो तरी अंदाज सांग. 3 वर्षात साधारण एवढा होतो. हा आणि 2 वर्षांनी काढायची. 2 वर्षांनी लहान असतो. आणि 5 वर्षां आम्ही बाबा 3 वर्षांनीच काढतो. मोठे असतो तेवढे. हा पाऊस आहे बाकी काय नाही. मी काढला एक त्याची भाजी केली ना वरचे वर हा समजत नाही काय खापावल्यावर को कुदळ आणू पाळा कसली. तर आता हायसूरला काय चुरून इलो नाही बाहेर म्हणजे सापडत नाही खरं त्यांनी लावल्यानंतर माहित नाही त्याकाच. आता दुसरी जागा दुसरी म्हणजे कितीशे लावले अकडे चुरूनच पण अकडे पाणी तो एक काढलंय बघू गाव मध्ये देत आता. म्हणजे पावसाळ्यात ते मोठे मोठे होतात फक्त नाही तर तसेच असतात ते खाली. अकडे बाजूसून खाना नको तकडे त्यासाठी. हा गो पावसाळ्यातच मोठे होतात ते. त्याका राखा घालूची लागता असा पण हा तरच आहे नाही तर खाना त्याचा. पण मग काय लोक सांगतात 15 दिवस जाऊ खोय. चुरून काढल्यावर 15 दिवस जाऊ खोय. कशात नाही तर ते काय ता मुर्रा हो खरा तू काहीतरी म्हणतो. पण तसा त्याच्यानंतर त्याच्यानंतर खायचो. पण मी बाबा मी खतलंय 2 दिवसांनी भाजी केलंय. अरे पॉवरफुल एक नंबर. भजी पण करतात ना. एका 2 वर्ष झाली असते. पण एक लावण्यासाठी तो कॉम खायचून आणतात ते कॉम ते काय येतात बाजूचे बाजू बारके असतात ते लावायचे परत पुन्हा मग लावायचे. ह्या ही अशी माहिती देऊ गो ही ती कोणाक माहिती आहे. पण आधी इकडे कामाची बेळ माका वाटलेला ती त्याचं साल बिल काढून लावतात की असं पण असतं. साल पण काढतो ते काय येतात कोंब बसू. मग त्याच बोललो ह्यो पण नाही गावात पुलग्याचे सोडून खय मी घातलाय खायचुलो एक
मोठा मी गंतळ मारते एकदाच पार आहे पक्कन इलो बाहेर तो रेता घुशीन मोठा बीळ पाडलाय ना अरे रे चुरून नेले की काय चुरून नेले घुस नेता घुस सगळा नेता हय असणार आहे यासाठी येऊ बारकोचा तो बारको कसं काय बारको खचलेलेच नाहीत लावलेले ते घुशीन नेले की का चुरून झालेच का येऊ तो हो बघा हा गावलो एकदाच लहानच जातो हो लहानच हा हा रे खापावलो की खराब झालो तो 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 इल्यार सांग दीपू खरा तो येऊ किती येऊ 2 वर्षाचो असणार नाही हे गेल्या वर्षीच होतं हे गेल्या वर्षीच होय तो होऊचो का ठेवत तसं ते का खोल खड्डो करा हा मग हे बाजूचे आहेत ते नंतर लावतात परत हा. असं आज बरीचशी माहिती मिळाली बघ माझ्यामुळे माझ्यामुळे तू काय सांगतो अर्धवट सांगतो म्हणजे एवढं विचारलंय फोटो ते काढले आणि किती कोक सांगाय काढलाय की नाही काढताना भाऊ मागा हा तोच तोच उद्या सकाळी सांग काढू उद्या आता ह्यो काय करूया लावूया परत ती या का फना त्या का तो लाव दोन गावले बारके तर मित्रांनो आता एवढ्याच्या चूर्णाचा काय होणार नाही आता परत लावतात ते ए भाजी होईल आता लावा ते मोठे होईल लावा ते का असे खंतस का या कसं आहे थांबा खोल लावा इथं लयच या झाला हा आता परत लावतात ते होय तो येतो लो वरती काय होत नाही झाली रे चाय पिऊन झाली काय एकट्यान पियालं अशा प्रकारे तुला चुरून दाखवलेला आहे पुन्हा तो काढूलेला चुरून पुन्हा ते जमनी आणि ही तुझी अळूवच्या पानांची ही अशी दशा कशी झाली त्याला पाणी कमी आहे तसं मग काढले कोणी नेल्यान ती कापून हा मापी पुष्पान सगळी कापल्यान ती आणि खरी नेल्या सांगते ना तुला कॅमेरा बंद कर मग सांगते तुला. चला मित्रांनो आता तांबाया म्हणजे परत भेटाया जरा ब्रेक घेऊया व्हिडिओचा आउटपुट मारूचा आता मारताय पहिला नाही तर तुमका आजचा व्हिडिओ जाम लेट होत येत अगत होय ना अपलोड करूक टाईम जाता आणि चाय पण पिऊची चला तर चला मित्रांनो व्हिडिओ आउटपुट काढून झालं आहे आणि अपलोडिंगला टाकला आहे हा बघा 1 तास दाखवत आहेत अजून तर आपण घरी आता जाऊया कारण की तिथे थोडं नेटवर्क चांगलं येतं आपल्या साक्षीच्या घराच्या इथे थोडं नेटवर्क कमी म्हणून 1 तास दाखवत आहेत पुण्याचं काय चालू आहे बघा काय गो करतं काय टाकल्यान कोणी पण एवढ्या सगळ्या तू काय आग घालतो आग घालून देते आज मॉपच कामं केलंस पण हा मग असिस्टंट का बोलून घ्यायचा नको. एकट्यान कशा केवढा करतं चे- चाय घेतलं हा? चाय झाली तुझी चाय नाही आता संध्याकाळी तुझं पुढं ठेवलेलो तो घेऊन ये तो आता पण विसरलंय मी अनुक हा. तो पुढं हा तुझं होय हा. तो घराकडे मी नाही आणत, तूच जा. तो पण तो संपणार तो तू घेऊन ये चल जातोय बाय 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 येणार आहेस? रात्री येणार आहेस ना येतोय बघ, कसं कॉल कर माका चल रे होय आंघोळ चल येतोय झोपाक येतोय तकडे होय नाही आता ही घराकडे बॅग ठेवतो जरा पुढचं काम बाकी आहे व्हिडिओचं दाबोळ्यात जाऊन येतं झोपाक येणार आहे हा चला आता घरी जाऊया वाजले 6 आणि जरा दाबोळ्यात पण जाऊचा आमच्या घरातल्यांका म्हणजे बाजूच्या भिराड जे होत त्यांका घेऊन जाऊचा त्यांनी अजून घर बघितलेलं नाही दाबोळ्यातला त्यांका दाखवूक न्यावचा मग आता तिथे जाणार
तोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ आलेला असेल. 7% झालं आहे, 7 अजून बाकी आहे. अपलोड करून आता निघतो. चला तोपर्यंत बाय बाय. संध्याकाळी जर ह्यांचं रेसिपीचं काय प्लॅन झालो, भाऊजी काहीतरी बनवणार असं वाटतं तर तुमका दाखवतं आहे, नाहीतर उद्या भेटाया. आणि रेसिपीचं प्लॅन झालो तर इथं आपल्या दुसऱ्या चॅनलवर दिसणारा मालवणी राहता. तर झालोच तर तुमका नोटिफिकेशन येत, नाही झालो तर उद्या भेटाया. तोपर्यंत बाय बाय. चला.